lecture we will see the next point, which is intermolecular force of attraction. So here, from that point, the second properties of mechanical, second properties of fluid, which is will be start here, and this property is surface tension. मागील लेक्चर मध्ये आपण प्रेशर ही प्रॉपर्टी बघितली आणि ह्या लेक्चर मध्ये आपण सरफेस टेंशन ही प्रॉपर्टी बघणार आहोत. सो बिफोर दॅट वी विल सी सम बेसिक कन्सेप्ट. आवर फर्स्ट पॉइंट इज इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन. सो व्हॉट इज मीन बाय इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन? यू नो दॅट एव्हरी सबस्टन्स विच इज मेड अप फ्रॉम द मॉलिक्युल, प्रत्येक सबस्टन्स हा मॉलिक्युल पासून बनलेला असतो. सो मॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन एनी मॉलिक्युल, एनी टू मॉलिक्युल ऑफ द सबस्टन्स. Molecular force of attraction between any two molecule of a substance is called intermolecular force of attraction. त्याला काय म्हणतो बघणार आपण, intermolecular force of attraction म्हणजे एखाद्या सबस्टन्सच्या कोणत्याही दोन मॉलिक्युलर मध्ये जे काही मॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन होतं त्याला आपण म्हणायचं इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन. सो नेक्स्ट पॉइंट, इट इज अ व्हेरी शॉर्ट रेंज फोर्स. इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन इज अ व्हेरी शॉर्ट रेंज फोर्स बिकॉज the molecule having a radius 10 raised to minus 9 meter. Suppose if we consider a water molecule or any molecule, this molecule having a radius 10 raised to minus 9 meter. Okay, so here this molecular force of attraction is a very short range force, and here it is effective about 10 raised to minus 9 meter. What is the effect? Up to 10 raised to minus 9 meter. Next, it has mainly two types. Intermolecular force of attraction having mainly two types. First is cohesive force and second is adhesive force. So what do you mean by cohesive force? Definition is very simple. Force of attraction between any two molecule of a same substance. म्हणजे जेव्हा एखादा मॉलिक्युल आहे, एखादा सबस्टन्स आहे, त्याच्याच मॉलिक्युल मध्ये जे काही फोर्स ऑफ अट्रॅक्शन होतं त्याला म्हणायचं कोहेसिव्ह फोर्स ऑफ अट्रॅक्शन. व्हॉट? कोहेसिव्ह फोर्स ऑफ अट्रॅक्शन. So here, the force of attraction between any two molecule of a same substance is called a cohesive force. Can I come up on? Cohesive force. Then the best example of the cohesive force is attraction between any two water molecule, attraction between any two mercury molecule, attraction between any two kerosene molecule, attraction between any two methane molecule. So in that way, attraction between any two molecule of a same substance, which is called a cohesive force, and next type is the adhesive force. So definition of the adhesive force is very simple. The force of attraction between any two molecule of a different substance. म्हणजे दोन मॉलिक्युल मध्ये जे काही फोर्स ऑफ अट्रॅक्शन होतं त्याला अडेसिव्ह फोर्स ऑफ अट्रॅक्शन म्हणतो आपण. तेव्हा ते दोन्हीचे दोन्ही मॉलिक्युल हे डिफरंट सबस्टन्सचे असतील त्याला आपण तेव्हा आपण म्हणायचं अडेसिव्ह फोर्स ऑफ अट्रॅक्शन. सो द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन एनी टू मॉलिक्युल ऑफ ए डिफरंट सबस्टन्स इज कॉल्ड ए adhesive force. Tala kaam hai bolna adhesive force. So example is very simple. Attraction between ink molecule and paper molecule, attraction between glass molecule and water molecule. So and next example is attraction between kerosene molecule and water molecule. So different molecule, okay, molecule are of different substance, they get attract towards with each other, which is called an adhesive force of attraction. Next is the molecular range. So what is my molecular range? We will have to see the definition of molecular range. This molecular range, which is also called a range of molecular attraction. But definition ka hai te? Suppose if we consider it two molecule, don molecule apan consider kele. So maximum distance between two molecule. Ya molecule matsa maximum distance. So maximum distance between two molecule up to which molecular force of attraction is effective, which is called a molecular range. Kala kaya bata apan? Molecular range. Definition of molecular range is very simple. Maximum distance between two molecule up to which molecular force of attraction is effective, which is called a molecular range or range of molecular attraction, and it is of the order of 10 raised to minus 9 meter. Manjas kitiye tari baalanno ki molecule kashe paije tyanche dohanche surface ekmekanna kay jale paije connect झालेले पाहिजे किंवा टच झालेले पाहिजे तेव्हा ते जे अट्रॅक्शन आहे त्याला म्हणायचं रेंज ऑफ मॉलिक्युलर अट्रॅक्शन. काय म्हणायचं? रेंज ऑफ मॉलिक्युलर अट्रॅक्शन. नेक्स्ट डेफिनेशन इज द स्पेअर ऑफ इन्फ्लुएन्स. सो व्हॉट इज इम्पॉर्टेंट स्पेअर ऑफ इन्फ्लुएन्स? अँड इमॅजिनरी स्पेअर. म्हणजे सपोज इफ वी कन्सिडर दिस इज द इमॅजिनरी स्पेअर. अँड इमॅजिनरी स्पेअर
हैविंग मॉलिक्यूल एज इट सेंटर त्या स्पेअरचं मॉलिक्यूल सेंटर काय आहे मॉलिक्यूल आहे डेफिनेशन बघा एन इमेजिनरी स्पेअर हैविंग मॉलिक्यूल एज इट सेंटर एंड रेंज ऑफ मॉलिक्युलर अट्रैक्शन एज इट्स रेडियस म्हणजे जे काही रेडियस आहे स्पेअर ऑफ इन्फ्लुएन्सची तीच काय आहे मॉलिक्युलर रेंज आहे काय आहे बाळांनो मॉलिक्युलर रेंज आहे डेफिनेशन परत बघा एन इमेजिनरी स्पेअर हैविंग मॉलिक्यूल एज इट्स सेंटर एंड रेंज ऑफ मॉलिक्युलर अट्रैक्शन एज इट्स रेडियस देन दिस इमेजिनरी स्पेअर विच इज कॉल्ड ए स्पेअर ऑफ इन्फ्लुएन्स तर काय म्हणतो आपण स्पेअर ऑफ इन्फ्लुएन्स सो हियर दिस आर हैविंग द रेडियस ऑफ दैट स्पेअर ऑफ इन्फ्लुएन्स ओके एंड विच इज कॉल्ड ए मॉलिक्युलर रेंज हिच काय असते बाळांनो मॉलिक्युलर रेंज असतो असते आणि सेंटरला काय असतो मॉलिक्यूल असतो और नेक्स्ट प्रॉपर्टीज ऑफ द फ्लूइड इज ए सरफेस टेंशन वी हैव सीन द फर्स्ट प्रॉपर्टी ऑफ द फ्लूइड विच इज प्रेशर एंड सेकंड प्रॉपर्टीज ऑफ द फ्लूइड इज ए सरफेस टेंशन सो व्हाट इज मीन बाय सरफेस टेंशन सो डेफिनेशन ऑफ द सरफेस टेंशन इज वेरी वेरी सिंपल द डेफिनेशन इज व्हाट फोर्स एक्टिंग पर यूनिट लेंथ ऑफ फ्री लिक्विड सरफेस सपोज इफ यू कंसिडर दिस इज द बीकर विच इज फिल्ड विथ वॉटर ओके आपण एक बीकर कन्सिडर करूया So here this is the beaker. Okay, so then here this is the liquid surface. How can I call it? No, liquid surface. The force acting per unit length of the free liquid surface. Force कौन सा act करता है? Acting per unit length of the free liquid surface, which is called as surface tension. मतलब liquid surface पर force act करता है, which is called as surface tension. So फोर्स एक्टिंग पर यूनिट लेंथ ऑफ फ्री लिक्विड सर्फेस इज कॉल्ड ए सर्फेस टेंशन बाळांनो सर्फेस टेंशन सो द फॉर्मुला ऑफ सर्फेस टेंशन इज वेरी सिंपल सर्फेस टेंशन इक्वल टू फोर्स अपॉन लेंथ सो सर्फेस टेंशन इक्वल टू वीएम अपॉन एल एसआई यूनिट इज व्हाट यू नो दैट फोर्स हैविंग एसआई यूनिट न्यूटन एंड लेंथ हैविंग एसआई यूनिट मीटर एंड सीजीएस यूनिट इज व्हाट फोर्स हैविंग सीजीएस यूनिट टाइम एंड लेंथ हैविंग सीजीएस यूनिट सेंटीमीटर therefore SI unit of surface tension is newton per meter and CGS unit of surface tension is newton per centimeter next we will see the dimension of surface tension dimension of surface tension is what dimension of force which is m1 l1 t minus 2 and dimension of length is l1 so by solving we will get m1 l1 minus 1 0 t minus 2 as it is these are the dimensions of surface tension so here we will consider some liquid here is the in first column we take a liquid and in second column there surface tension of liquid is given therefore liquid CO2 having surface tension 1.16 dyne per centimeter ether having surface tension 16 dyne per centimeter alcohol having surface tension 21 dyne per centimeter Next, ethanol having a surface tension which is 22.7 dyne per centimeter. Soap solution having surface tension 25 dyne per centimeter. Glycerin having surface tension 63.2 dyne per centimeter. Water having surface tension 72.7 dyne per centimeter. And mercury having surface tension 435.5 dyne per centimeter. Our next point is surface film. So what is meant by surface film? Suppose if we consider this is the container which contains a liquid. Okay, so here definition of surface film is very simple. A surface layer of the liquid, which is top surface, like the liquid is a surface area. A surface layer of the liquid with the thickness equal to molecular range. The liquid surface is thickness hai. Thickness hai equal to molecular range aste. Chalo na isa surface film. Kya bolte hai sir? Surface Film. Our next point is surface tension on the basis of molecular theory. These molecular theory are very important for the world point of view. Okay, so consider a container containing liquid. Okay, it may be water or any other liquid. So assume that three molecules of the liquid, which is molecule A, molecule B, and molecule C. Then we will have to see. Or we will have to study the each and every molecule in that liquid. So first we will see the molecule A. So here
From that figure it is observed that the molecule A lies inside the liquid. Molecule A put a inside the liquid I. So here the molecule A attracted in all side towards the other molecule of liquid. म्हणजे हा जो molecule A आहे तो काय होतो या बाकी लिक्विड मध्ये molecule आहे त्यांच्याकडे सर्वकडे attract होतो. So here resultant cohesive force acting on the molecule A is zero. म्हणजे त्या molecule A वर जो काही कोहेसिव फोर्स ऍक्ट होईल तो काय असेल झिरो असेल. आता एक ऑब्झर्व एक लक्षात घ्या मॉलिक्युल हा सुद्धा लिक्विड आहे आणि अदर लिक्विड मॉलिक्युल आहे म्हणजे इथं फोर्स ऑफ अट्रॅक्शन कोणता आहे कोहेसिव फोर्स ऑफ अट्रॅक्शन. सो हियर मॉलिक्युल ए आर टोटली और कम्प्लीटली लाइक इनसाइड द लिक्विड. सो हियर इट विल अट्रॅक्टेड टुवर्ड्स इन ऑल साइड टुवर्ड्स द अदर मॉलिक्युल ऑफ लिक्विड सो दॅट रिझल्टंट कोहेसिव फोर्स एक्टिंग ऑन द मॉलिक्युल ए इज zero. So it will freely lie inside the liquid. म्हणजे हा लिक्विड मध्ये आतमध्ये फ्रीली राहू शकतो. नेक्स्ट इज द मॉलिक्युल बी. देन इन दॅट मॉलिक्युल बी इट इज ऑब्झर्व दॅट नियरली अबाउट मॅक्झिमम स्फेअर ऑफ इन्फ्लुएन्स आर लाय इन साइड द लिक्विड अँड मिनिमम पार्ट ऑफ दिस मॉलिक्युल बी आर लाय इन द एअर. देन व्हॉट हॅपन ऑन दिस मॉलिक्युल देर आर टू फोर्सेस ऍक्टिंग ऑन इट. फर्स्ट फोर्स which is cohesive force, that means force of attraction between liquid molecule and molecule B, and next is the adhesive force of attraction between air molecule and molecule B. म्हणजे इथं खाली आहे inside the liquid cohesive force and outside the liquid adhesive force, but it is observed that here the cohesive force between liquid molecule and molecule B is larger than adhesive force between air molecule and molecule B, so that these molecules are easily moved inside the liquid. कारण काय काय होत आहे जो काही कोहेसिव फोर्स आहे तो कोहेसिव फोर्स काय आहे लार्ज आहे एज कम्पेअर टू एडेसिव्ह फोर्स. परत एकदा समजून घ्या इथं हा मॉलिक्युल बी आहे हा लिक्विड मॉलिक्युल आहे आणि इथं लिक्विड आहे या लिक्विड मॉलिक्युल लिक्विडचे मॉलिक्युल आणि मॉलिक्युल बी यांच्यामध्ये काय होणार आहे कोहेसिव्ह फोर्स ऑफ अट्रॅक्शन राहणार आहे आणि वर आहे एअर आणि इथं आहे हा मॉलिक्युल बी आणि मॉलिक्युल बी आणि एअर मॉलिक्युल मध्ये कोणता फोर्स आहे एडेसिव्ह फोर्स. And here the cohesive force between molecule B and liquid molecule is always greater than adhesive force between liquid molecule and air molecule, so that this molecule B easily move inside the liquid. हा molecule काय होतोय आतमध्ये खेचला जातो लक्षात घ्या इथं हा molecule आतमध्ये खेचला जातो. यावर आपल्याला पुढची कन्सेप्ट बघायची म्हणून मी परत परत सांगतोय लक्षात घ्या. नेक्स्ट वी विल सी द मॉलिक्युल सी. आता जर मॉलिक्युल सी आपण बघितला तर काय दिसतंय आपल्याला द हाफ ऑफ द स्फिअर ऑफ इन्फ्लुएन्स ऑफ मॉलिक्युल सी आर इन एअर अँड हाफ ऑफ द स्फिअर ऑफ इन्फ्लुएन्स ऑफ मॉलिक्युल सी इज इन लिक्विड. देन हियर इट इज ऑब्झर्व दॅट द एडेसिव्ह फोर्स बिटवीन मॉलिक्युल सी अँड एअर मॉलिक्युल इज मच बिगर दॅन अँड कोहेसिव्ह फोर्स बिटवीन लिक्विड मॉलिक्युल अँड मॉलिक्युल सी. म्हणजे हा मॉलिक्युल सी आहे यांच्यामध्ये जो कोहेसिव्ह फोर्स आहे विच इज ऑब्विअसली लार्जर. Why? Because cohesive force is always greater than adhesive force. Remember that half point nehmi lakshat theva. Cohesive force which is always greater than adhesive force. So this molecule also attracted towards or inside the liquid. हा मॉलिक्युल सुद्धा काय होतो लिक्विडच्या आत मध्ये खेचला जातो कारण adhesive force कसा आहे स्मॉल आहे as compared to cohesive force. म्हणजे सेम कन्सेप्ट इथं आहे तीच कन्सेप्ट इथं आहे लक्षात घ्या. मग यावरून काय ऑब्झर्व झालं द मॉलिक्युल इन द सर्फेस फिल्म. बघा हा जो पार्ट आहे ही आहे सर्फेस फिल्म. मग काय तो म्हणजेच काय विच इज दी थिकनेस ऑफ दिस सर्फेस फिल्म इक्वल टू मॉलिक्युलर रे. मग काय ऑब्झर्व होतं द मॉलिक्युल इन द सर्फेस फिल्म आर पुल इन साइड द लिक्विड. म्हणजे सर्फेस फिल्म जेवढे काही मॉलिक्युल आहेत ते काय होतात पुल केले जातात म्हणजे खेचले जातात कुठं इन साइड द लिक्विड अँड दिस मिनिमाइज द टोटल नंबर ऑफ मॉलिक्युल ऑन दी लिक्विड सर्फेस. म्हणजे या लिक्विड सर्फेसवर किंवा या सर्फेस फिल्मवर जेवढे काही मॉलिक्युल असतील त्यांचं प्रमाण काय होतं कमी होत जातं. का कारण ते आतमध्ये पूल केले जातात. ऍज अ रिझल्ट सर्फेस फिल्म रिमेन्स अंडर टेन्शन आणि त्यामुळे काय होतं ही सर्फेस फिल्म काय होते अंडर टेन्शन मध्ये राहते. अँड दीज सर्फेस फिल्म बिहेव लाईक ए स्ट्रेच इलॅस्टिक मेम्ब्रेन. हे सर्फेस फिल्म काय होते बाळांनो स्ट्रेच इलॅस्टिक मेम्ब्रेन साठी बिहेव करते. बघा तुम्हाला एक ऑब्झर्व होईल तुम्ही मुंगी पाण्यावर चालताना बघितलेली कधी कधी म्हणजेच काय ती कणावर चालत सर्फेस फिल्म. कारण का
तिथे जे मॉलिक्युल आहे ते सगळे काय होतात खाली अट्रॅक्ट होतात. म्हणजे ते जे मेम्ब्रेन आहे लिक्विडचं सरफेस आहे तो काय म्हणून ऍक्ट होतो, स्ट्रेच इलॅस्टिक मेम्ब्रेन म्हणून ऍक्ट होतो. अँड दिस कन्सेप्ट विच इज कॉल्ड अँड दिस टेन्शन विच इज नोन ए सरफेस टेन्शन. आर यू गेटिंग दिस पॉइंट? नेक्स्ट वी विल सी द वन न्यूमरिकल. आता आपल्याला एक न्यूमरिकल बघायचं आहे. सो न्यूमरिकल इज ए बिकर ऑफ रेडियस 10 सेंटीमीटर. सपोज इफ वी कन्सिडर दिस इज द बिकर, ओके, इट्स रेडियस इज 10 सेंटीमीटर. त्या बिकरची रेडियस काय बाळांनो 10 सेंटीमीटर आहे. म्हणजे एवढी ही जी रेडियस आहे विच इज इक्वल टू 10 सेंटीमीटर. ए बिकर ऑफ रेडियस 10 सेंटीमीटर फिल्ड विथ वॉटर. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. फोर्स कॅल्क्युलेट, काय कॅल्क्युलेट करायचं आहे, फोर्स ऑफ सरफेस टेन्शन. म्हणजे आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे फोर्स, लक्षात ठेवा. वी विल हॅव टू कॅल्क्युलेट ए फोर्स ऑन एनी डायमेट्रिकल लाईन. म्हणजे आता आपल्याला रेडियस वरचा फोर्स नाही कॅल्क्युलेट करायचा, आपल्याला पूर्ण ही जी लेंथ आहे म्हणजे डायमीटर, एल इक्वल टू व्हॉट, डायमेट्रिकल लाईन ऑन इट सरफेस. अँड दे हॅव गिवन सरफेस टेन्शन ऑफ वॉटर इज 0.075 न्यूटन पर मीटर. तुम्ही म्हणाल मागे आपण बघितलं वॉटरचं सरफेस टेन्शन 72.5 न्यूटन पर मीटर होतं. म्हणजे मग ते आता इथं का 0.072 न्यूटन पर मीटर होतं, मग इथं 0.075 न्यूटन पर मीटर का? कारण जेव्हा आपण एखादी इम्प्युरिटी ऍड करतो तेव्हा त्या वॉटरची सरफेस टेन्शन नेहमी वाढतं. मग इथं कन्सिडर करूया की इथं वॉटरमध्ये काही ना काही इम्प्युरिटी ऍड झालेली आहे. ओके, सो हियर दे हॅव गिव्हन रेडियस 10 सेंटीमीटर. फ्रॉम दॅट रेडियस वी विल कॅल्क्युलेट डायमीटर. डायमीटर इक्वल टू व्हॉट? ट्वाइस द रेडियस, विच इज इक्वल टू 20 सेंटीमीटर. आता डायमीटर आणि लेंथ काय सेम आहे, म्हणजे एल इक्वल टू काय आहे 20 सेंटीमीटर. मग 20 सेंटीमीटर म्हणजे काय आहे 0.2 मीटर. टेन्शन काय दिलंय त्यांनी 0.075 न्यूटन पर मीटर. मग आपला फॉर्म्युला म्हणजे सरफेस टेन्शन इक्वल टू फोर्स ऍक्टिंग पर युनिट लेंथ ऑफ फ्री लिक्विड सरफेस. फोर्स ऍक्टिंग पर युनिट लेंथ ऑफ फ्री लिक्विड सरफेस. देअरफॉर टी इक्वल टू एफ अपॉन एल अँड देअरफॉर एफ इक्वल टू टी इंटू एल. सरफेस टेन्शन इज 0.075 इंटू लेंथ इज 0.2 मीटर. By calculating we get, you know that 75 to 150, but here 1 2 3 4, म्हणून आपण जर इथे पॉइंट दिले 1 2 3 4, 0.0150, सो बाय सॉल्विंग वी विल गेट 1.5 × 10⁻²⁺ न्यूटन फोर्स ऍक्टिंग ऑन दी लेंथ ऑफ 10-20 सेंटीमीटर 20 सेंटीमीटर डायमेट्रिकल लाईन.